ठीक आहे. तर जसं लास्ट सेशनला आपण व्हेरिएबल्स, ऑपरेटर्स, कॅल्क्युलेटेड कॉलम, डेटा टाइप्स अँड रो लेवल सिक्युरिटी, इवन व्हॉट इज कॅल्क्युलेटेड टेबल, व्हॉट इज मेजर, हा वाला पार्ट बघितला होता. आज आपण ऍक्च्युली डॅक्स हे जे फंक्शन्स आहेत ते फंक्शन्स कसे यूज करायचे तो वाला पार्ट बघणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे फंक्शन्स आहेत. ओके. तर त्याच्यामध्ये पहिला आपण लॉजिकल फंक्शन्स बघणार आहे. हाऊ टू यूज दी लॉजिकल फंक्शन्स. ओके. तर बिफोर गोइंग टू द लॉजिकल फंक्शन, लॉजिकल फंक्शन म्हणजे काय? कंडिशनल फंक्शन. जसं एक्सेल मध्ये इफ एल्सचा फॉर्म्युला आहे त्याच स्टाईलमध्ये इथं पण फॉर्म्युला आहे. ओके, सेम सिंटॅक्स, नथिंग इज डिफरंट. इफ एरर पण आहे. सॉरी. ठीक आहे. त्यानंतर ट्रू म्हणून फॉर्म्युला आहे, त्याच्यानंतर फॉल्स म्हणून फॉर्म्युला आहे. तर या दोन फॉर्म्युलाचं आउटपुट ऍज इट इज असतं. ऍज इट इज ट्रू फॉर्म्युला यूज केला तर ह्याचं आउटपुट आपल्याला इन केस ऑफ एक्सेल ऑल्सो आय हॅव डिस्कस्ड ह्याचं आउटपुट ट्रूच मिळतं. फॉल्स फॉर्म्युला यूज केला तर ह्याचं आउटपुट फॉल्स मिळतं. फक्त एक व्हॅल्यू रिटर्न करण्यासाठी, बुलियन व्हॅल्यू रिटर्न करण्यासाठी हे फंक्शन क्रिएट केले गेलेले आहेत. त्याच्यानंतर लॉजिकल ऑपरेटर्स असतात. जे लॉजिकल ऑपरेटर्स ऑब्व्हियसली आपण यूज करतो मल्टिपल कंडिशन्स देण्यासाठी, जसं की अँड, ऑर, अँड नॉट. हे ऑपरेटर. त्याच्यानंतर एक स्विच स्टेटमेंट म्हणून असतं इन केस ऑफ प्रोग्रामिंग. ओके, जर तुम्ही जावा स्क्रिप्ट किंवा जावाशी फॅमिलीयर असाल तर त्याच्यामध्ये स्विच म्हणून आहे. इव्हन इन केस ऑफ पायथन मॅच केस म्हणून एक नवीन कन्सेप्ट पायथन 3.10 मध्ये ऍड झालेले आहे. सेम कन्सेप्ट आहे, फक्त तुम्हाला अंडरस्टँड करून घ्यायचे की वेन टू यूज व्हॉट. ठीक आहे. तर हे वाले फंक्शन आपण कधी यूज करणार तो वाला पार्ट आपल्यालाच डिस्कस करायचं. ठीक आहे. सगळ्यात पहिला कंडिशनल स्टेटमेंट म्हणजे इफ वाला जो फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला मोस्टली ज्या वेळेस बेस्ड ऑन द बुलियन आउटपुट ऑफ कंडिशनल एक्सप्रेशन्स, तर तुम्हाला आउटपुट डिसाइड करायचं असेल, पण मोस्टली हा फॉर्म्युला यूज केला जातो कॅल्क्युलेटेड कॉलम मध्ये. ओके. इवन वी कॅन यूज इफ फॉर्म्युला in measure also. Okay. In case of measure also, let's see how we can use. Let me remove this. ठीक आहे. सगळ्यात पहिला एक कॅल्क्युलेटेड कॉलम. कॉलम म्हणजे काय? नवीन, फॉर एक्झाम्पल नवीन एक कॉलम एखाद्या टेबलमध्ये तुम्हाला क्रिएट करायचा आहे, तर मग नवीन कॉलम क्रिएट करण्यासाठी आपण हा वाला फॉर्म्युला यूज करू शकतो. एक टॅग टॅग लेवलचा कॉलम ज्याच्यामधून तुम्हाला फक्त एक सिंगल व्हॅल्यू प्रोड्यूस करायचे आफ्टर दी कम्पॅरिझन. ओके. तर इवन इन केस ऑफ हियर, ओके, तुम्ही बघू शकता आय यूज. ओके, सो इट इज कमिंग फ्रॉम अनदर टेबल. ठीक आहे. तर बेस्ड ऑन सॉरी, बेस्ड ऑन एनी स्पेसिफिक कॉलम अमाउंट आपण काय करू शकतो? आपण एक न्यू कॉलम, कंडिशनल कॉलम क्रिएट करू शकतो. आता मी इथंच कॉलम एडिट करतो. ठीक आहे. किंवा ह्या टेबलवरती मी एक नवीन कॉलम ऍड केला. इफ आय से न्यू कॉलम, तर इथं कंडिशनल स्टेटमेंट मी यूज करू शकतो. लाईक इफ एल्स, तर मी म्हटलं सेल्स टॅग. ओके, सेल्स टॅग इज इक्वल, तर मला टॅग क्रिएट करायचे तर बेस्ड ऑन कंपॅरिझन मी म्हटलं इफ, लेट मी हिट. जर ऑटोमॅटिक सजेशन्स येत नसतील, ओके, सेल्स टॅग इज ऑलरेडी एक्झिस्ट, सो इफ आय से 1 आणि इफ ऑटोमॅटिक सजेशन येत नसतील तर एकदा एंटर बटन हिट करायचं. एंटर बटन हिट केलं की तुम्हाला ऑटोमॅटिक सजेशन येतात. ओके. ज्या पद्धतीनं एक्सेल मध्ये सिंटॅक्स होता तोच फॉर्म्युला आहे इथं. पहिला तुम्हाला लॉजिक टेस्ट, ऑब्व्हियसली लॉजिक टेस्ट जी आहे ती क्रिएट करण्यासाठी म्हणजे तुम्हाला कंपॅरिझन ऑपरेटर्स यूज करावे लागतील. तर कंपॅरिझन ऑपरेटर्स कुठला? एकदा तुम्ही कंडिशन्स डिफाईन केल्या की कॉमा देऊन तुम्हाला जर त्या सगळ्या कंडिशन्सचा आउटपुट ट्रू येत असेल, इफ ऑल द कंडिशन्स आर ट्रू, तर तुम्हाला काय आउटपुट पाहिजे? ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जर कॉमा दिला, इफ द कंडिशन रिटर्न्स फॉल्स, इन दॅट केस व्हॉट आउटपुट यू वॉन्ट. ओके. तर हा त्याचा सिंटॅक्स आहे.
बट बिफोर गोइंग टू सिंटॅक्स, ठीक आहे. तर इन केस ऑफ कुठल्याही प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये 6 टाईपचे कंपॅरिझन ऑपरेटर्स असतात. फर्स्ट असतो इक्वल्स टू, व्हॅल्यू इक्वल आहे का नाही चेक करायची. पॉवर बीआय मध्ये सिंपल आपण इक्वल्स टू यूज कर, डबल इक्वल्स टू वगैरे यूज नाही करत, सिंगल इज इक्वल टू यूज करतो कंपॅरिझन पर्पज साठी सुद्धा आणि व्हॅल्यू असाइन करण्यासाठी सुद्धा, ठीक आहे. त्याच्यानंतर ग्रेटर दॅन, लेस दॅन, लेस दॅन और इज इक्वल टू, लेस दॅन और इक्वल्स टू, इवन ग्रेटर दॅन और इक्वल्स टू, ओके. त्याच्यानंतर नॉट इज इक्वल टू, इन केस ऑफ पॉवर बी आहे असं लिहिलं जातं. जसं एक्सेल मध्ये नॉट इज इक्वल टू लिहितो तसंच इथं पण नॉट इक्वल्स टू, नॉट इक्वल्स टू यूज केलं जातं. फाईन, ठीक आहे. तर हे 6 ऑपरेटर्स यूज करून ऑब्व्हियसली जर तुम्ही दोन व्हॅल्यूचं कंपॅरिझन करत असाल आणि कंपॅरिझन मध्ये ऑब्व्हियसली आपल्याला काय आउटपुट मिळणार आहे, तर आउटपुट ऑलवेज आपल्याला बुलियन व्हॅल्यू मध्ये मिळणार आहे. बुलियन व्हॅल्यू मध्ये ह्याचं आउटपुट काय असेल, तर इन केस ऑफ ट्रू और फॉल्स, या दोन बुलियन व्हॅल्यू मध्ये दोन्हीपैकी एक व्हॅल्यू ऑब्व्हियसली रिटर्न होणार आहे, ठीक आहे. तर तो वाला पार्ट, इवन हाऊ इट रिटर्न्स ट्रू, हाऊ इट रिटर्न्स फॉल्स, हे ऑपरेटर्स मध्ये आपण डिस्कस केलं होतं. त्याच्यानंतर मी म्हटलं न्यू सेल्स, ओके. आणि इफ आय कम टू द टेबल व्ह्यू म्हणजे डेटा व्ह्यू, ओके. पहिला जो बाय डिफॉल्ट असतो तो रिपोर्ट व्ह्यू आहे, त्याच्यानंतर डेटा व्ह्यू आहे, त्याच्यानंतर मॉडेल व्ह्यू आहे, ओके. आय एम नॉट इंटरेस्टेड इन मॉडेल व्ह्यू सो फार. तुम्ही डेटा व्ह्यू, कॉलम वगैरे क्रिएट करायचं असेल तर डेटा व्ह्यू वरती यायचं. मी म्हटलं इफ, आता ह्याच्यामध्ये कॉलम्स आपण यूज करू शकतो, म्हणजे कॉलम नेम्सच यूज करायचे असतात. एक्सेल मध्ये सेल्स वगैरे यूज करतो, पण इन केस ऑफ पॉवर बी तुम्ही इथं काही सेल्स वगैरे असं रेफरन्स नाहीये, इथं तुम्हाला डायरेक्ट कॉलम नेम यूज करून कॅल्क्युलेशन मध्ये कधी कॉलम नेमच यूज करायचे. मी म्हटलं सेल्स अमाऊंट, ओके. न्यू सेल्स हा टेबल नेम आहे. सिंटॅक्स कसा फॉलो होतं बघा, टेबल नेम आणि स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये त्याचं कॉलम नेम. कॉलम नेम मध्ये काय कोटेशन मार्क वगैरे काय ऍड करायची गरज नाहीये, हा सिंटॅक्स आहे ह्याचा. तर ह्याच्यामध्ये असंच लिहावं लागतं. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं इफ दिस इज ग्रेटर दॅन, ओके, ग्रेटर दॅन लेट्स से 10 or greater than let's say 100. If this is greater than 100 or maybe I will say 1000, okay, then जर पहिली कंडिशन ट्रू असेल तर, meaning whatever the expressions we have specified here, right, आपण जे काही एक्सप्रेशन इथं डिफाईन केलेलं आहे, ती सेल्स अमाऊंट 1000 पेक्षा जास्त असेल तर काय आउटपुट मिळायला पाहिजे. ऑब्व्हियसली आय विल से हाय सेल्स, ओके. दिस इज व्हॉट माय कंडिशन. देन एल्स, आय विल से लो सेल्स. जर 1000 पेक्षा कमी असेल, 1000 पेक्षा जर व्हॅल्यू कमी असेल सेल्स अमाऊंटची, तर त्यांना लो सेल्स म्हणून रिटर्न करायला पाहिजे, राईट. तर बेस्ड ऑन द व्हॅल्यू ऑफ ईच सेल फ्रॉम दी सेल्स अमाऊंट कॉलम, ओके. सेल्स अमाऊंट कॉलम कुठे इथं आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक सेल्सला, ओके, प्रत्येक रो साठी किंवा प्रत्येक रेकॉर्ड साठी हा फॉर्म्युला एकदा एक्झिक्यूट होईल आणि इट विल ट्राय टू फाइंड आउट आयदर ट्रू और फॉल्स. आणि जर ही कंडिशन ट्रू रिटर्न करत असेल तर इट विल रिटर्न द फर्स्ट व्हॅल्यू ॲज अन हाय सेल्स. इफ नॉट, देन इट विल रिटर्न द सेकंड व्हॅल्यू. तर या पद्धतीनं, ठीक आहे, इफ फॉर्म्युला काम करतो. इवन इफ यू आर फॅमिलियर विथ एक्सेल, इट इज व्हेरी इझी. इथं पण बघितलं तर ड्रॉपडाऊन मध्ये आपल्याला हाय सेल्स आणि लो सेल्स या दोन व्हॅल्यू दाखवतात, ठीक आहे. मला अजून व्हॅल्यूज ऍड करायचे. लेट्स से आय वॉन्टेड टू ऍड मोर व्हॅल्यूज, म्हणजे इथं लो सेल्स नाही, ह्याच्यामध्ये अजून ऍव्हरेज, बिलो ऍव्हरेज अँड देन लो सेल्स अशा कॅटेगरीज सपोज मला क्रिएट करायचे, तरी पण करू शकता. पण आता नवीन कंडिशन द्यायची कुठं,
तर ऑब्विसली तुम्हाला कंडिशन द्यायची असेल तर इफ फॉर्म्युला यूज करावा लागतो. इफच फॉर्म्युला यूज करायचा आहे तर हा ऍज इट इज हा फॉर्म्युला मी कॉपी करतो. ठीक आहे. पण हा फॉर्म्युला कॉपी केला तर हा कॉपी केलेला फॉर्म्युला ऑलवेज जिथं फॉल्सची कंडिशन दिली असते, फॉल्सची व्हॅल्यू दिली असते, तिथं तुम्ही हा फॉर्म्युला पेस्ट करा. जस्ट कॉपी द सेम फॉर्म्युला अँड पेस्ट. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर काय करायचं, तर ह्याच्यानंतर सिम्पली व्हॅल्यू चेंज करायची. ठीक आहे. व्हॅल्यू चेंज करायचे, मी म्हटलं न्यू सेल्स अमाऊंट इज ग्रेटर दॅन 500 असेल तर आय विल से ऍव्हरेज सेल्स. ओके, ऍव्हरेज सेल्स. मग आता इथं एक्झिक्युशन कसं होईल, तर पहिली कंडिशन चेक केली जाईल 1000 साठी. जर 1000 पेक्षा अबोव्ह असेल तर इट विल रिटर्न हाय सेल्स. नसेल तर अगेन इट विल गो फॉर द नेक्स्ट कंडिशन, राईट. कारण तिथं आपण दुसरा फॉर्म्युला पुट केलाय, तिथं आपण नवीन फंक्शन म्हणजे इफ फंक्शनच यूज केलंय, पण यस दुसरं फंक्शन यूज केलंय, सेकंड फंक्शन आय कॅन से इन द सिरीज. तर इथं मग काय होईल, तर 500 पेक्षा अबोव्ह व्हॅल्यू चेक केली जाईल. कंडिशन जर ट्रू रिटर्न होत असेल तर इट विल से ऍव्हरेज सेल्स. ओके. तर इथून आउटपुट रिटर्न होईल, म्हणजे सेकंड फॉर्म्युला मधून आउटपुट रिटर्न होईल. ओके, लेट मी ब्रिंग दिस ऑन न्यू लाईन. जर पहिली कंडिशन ट्रू असेल तर हे वाला आउटपुट मिळेल. इफ दिस इज नॉट ट्रू then this formula will be executed. This formula will return either average sale or low sale. ठीक आहे. ऑब्विसली पहिली कंडिशन जर फॉल्स असेल तर या फॉर्म्युल्यावरती आउटपुट डिपेंड असेल. ठीक, या पद्धतीने तुम्हाला लेट्स से फॉर्म्युला लिहावा लागेल ऑलवेज. आणि ऑलवेज नेस्टेड इफ एल्स यूज करायचं असेल तर जिथं फॉल्सची व्हॅल्यू असते तिथंच तुम्हाला फॉर्म्युला. असं नाहीये की तिथं तुम्ही फक्त टेक्स्ट यूज करू शकता. इन केस ऑफ रिटर्निंग समथिंग तिथं तुम्ही दुसरा फॉर्म्युला यूज करू शकता, तिथं कुठलीही ऍव्हरेज व्हॅल्यू फिल्टर करून वगैरे, जशी डिमांड असेल, जशी सिच्युएशन असेल तसं कॅल्क्युलेशन परफॉर्म करावं लागतं. बट दिस इज व्हॉट द बेसिक वी मस्ट नो दिस. ठीक आहे. त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता एंटर. आता मला किती व्हॅल्यू मिळायला पाहिजे, ऑब्विसली 3 व्हॅल्यू मिळायला पाहिजे. एक म्हणजे हाय सेल्स, ऍव्हरेज सेल्स अँड लो सेल्स. मी ह्याच्यामध्ये आलो, इथं बघा ऍव्हरेज सेल्स, हाय सेल्स, लो सेल्स, ह्या 3 व्हॅल्यू मिळतात. फाईन, म्हणजे फॉर्म्युला सक्सेसफुली काम करतात. ठीक आहे. मला अजून एक व्हॅल्यू ऍड करायची, म्हणजे अजून एकदा इफ यूज करायचं पॉसिबल आहे. कम्प्लीट कॉपी करायची गरज नाही. एकच इफचा फॉर्म्युला जो लास्टला आपण पेस्ट केला तो वाला कॉपी करा. परत फॉल्सची व्हॅल्यू जिथं आहे तिथं जावा आणि पेस्ट करा. सिम्पल. ओके, मी नेक्स्ट लाईनला घेतलं, राईट. तर नेक्स्ट लाईनला परत सेल्स अमाऊंट इफ दिस इज ग्रेटर दॅन 3000, मी म्हणेल नॉट ऍव्हरेज बट आय विल से बिलो ऍव्हरेज सेल्स. आणि बिलो ऍव्हरेज, बिलो 300 असेल तर आय विल से लो सेल्स. ओके, एक फॉर्म्युला लिहिला की तोच फॉर्म्युला कॉपी करायचा आहे, कंडिशन्स फक्त चेंज करायचे, राईट. अशा पद्धतीने तुम्ही नेस्टेड इफ एल्स लिहिणं स्टार्टिंगला थोडंसं डिफिकल्ट वाटतं, बट इट इज नॉट डिफिकल्ट ऍक्च्युली. एकदा फॉर्म्युला लिहिला की तोच फॉर्म्युला उचलून ऍज इट इज कॉपी पेस्ट करायचा, फक्त कंडिशन चेंज करायची आणि व्हॅल्यूज चेंज करायचे. व्हॉट टू रिटर्न इफ ट्रू, व्हॉट टू रिटर्न इफ फॉल्स, राईट. तर या पद्धतीने. ओके, तर हा यूज आहे इफ फॉर्म्युलाचा. सगळ्यात पहिला कंडिशन बेस्ड कॉलम रिटर्न करायचं तर आपण ह्याला मेजर मध्ये यूज करू शकतो. येस, वी कॅन डू दॅट ऑल्सो इन केस ऑफ मेजर. ओके, आता इथं मी टेबल विज्युअल घेतो. इफ आय गो टू द विज्युअलायझेशन आणि इफ आय सिलेक्ट द टेबल. ओके, टेबल सिलेक्ट केल्यानंतर ऑब्विसली तुमचं रिटर्न टाईप काय आहे तो मॅटर करतो. एक सिंगल व्हॅल्यू आहे आफ्टर परफॉर्मिंग द कॅल्क्युलेशन, और एक कॉलम आहे. ठीक आहे. तर इफ आय ऍड कंट्री ऍड केलं. कंट्री नंतर मी म्हटलं प्रोडक्ट कॅटेगरी, and product category, even after the product category I would like to say occupation, right. तर या पद्धतीने मी एक टेबल क्रिएट केला. ठीक आहे. आणि लेट्स से
त्याच्यामध्ये मी सम ऑफ सेल्स अमाऊंट यूज करतो. इफ आय कम हिअर, इफ आय से सेल्स अमाऊंट. ओके, आता बेस्ड ऑन सेल्स अमाऊंट मला जर या टेबलमध्ये टॅक्स ऍड करायचे असतील तर पॉसिबल आहे का? हा, तरी पण पॉसिबल आहे. ओके, तर मग काय करायचं, एक मेजर क्रिएट करायचं. ऑब्विसली व्हिज्युअल्स मध्ये इथं तुम्ही कॉलम पण यूज करू शकता, राईट, आणि मेजर पण. पण जर कॉलम यूज केला तर इथं समराइज्ड व्हॅल्यूज आहे, इथं सम आपण परफॉर्म केले, राईट, आणि इथं विदाउट सम व्हॅल्यूज आहे. तर या व्हॅल्यूज इथं काम नाही करणार, व्हिज्युअल्स वरती काम नाही करणार, का तर इथं विदाउट सम व्हॅल्यूज आहेत. मग मी काय केलं, इफ आय से ओके वी कॅन ऍड, समरायझेशन मध्ये हाय आणि लो सेल्स कन्सिडर होऊन जाईल. ओके, म्हणजे हा या पद्धतीने पण करू शकतो. ओके, असं नाही की वर्क नाही करणार, पण नंबर ऑफ रोज रिड्यूस होणार. ओके, सो लेट्स से, आणि नवीन 3 कॅटेगरीज ऍड होतील याच्यामध्ये, अजून फर्दर बायफर्गेशन होईल बाय अस्ट कंट्री, कॅटेगरी, ऑक्युपेशन अँड सेल्स टॅग. ओके, ह्या गोष्टी होणार. तर मग आपण तो वाला पण करू शकतो, पण मला त्याच्यासाठी डेटा न्यू सेल्स या टेबल मधून पिक करायला पाहिजे. सेल्स टॅग 1 इथे यूज करा. ठीक आहे, मी आता नॉर्मली सेल्स मधून घेतलेला आहे. ठीक आहे, नॉर्मल सेल्स मधून. तर मी लेट मी रिमूव्ह दिस. ओके, आता सिच्युएशन आले तर आपण शो करू. ठीक आहे, ह्याच्यातून मी यूज केलं सेल्स अमाऊंट. ठीक आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये काय रिलेशनशिप नाहीये, त्याच्यामुळं ह्याच्यामधला डेटा फिल्टर नाही होता, म्हणजे आपण यूज पण नाही करू शकत तो टेबल. ठीक आहे, तर मला लेट्स गो अँड यूज द सेम टेबल. याच्यामध्ये आपण तो कॉलम क्रिएट करू. ठीक आहे, कॉलम क्रिएट करायचा. आता बघा, या टेबलमध्ये मी सपोज फॉर एक्झाम्पल फॉर्म्युला न्यू सेल्स या टेबलमध्ये लिहिलेला आहे, राईट, लास्टचा कॉलम क्रिएट करण्यासाठी. हा फॉर्म्युला मी कॉपी करून त्या टेबलवरती पण यूज करू शकतो. ठीक आहे, पण यूज करण्यासाठी तुम्हाला काय चेंज करावं लागतं, तर ऑब्व्हियसली टेबल नेम फक्त चेंज करावं लागेल. कॉलम नेम तर सेमच आहे, इट अ कॉपी ऑफ दॅट ओरिजिनल सेल्स टेबल, राईट. तर कॉलम नेम सेम आहे, फक्त तुम्हाला न्यू सेल्सच्या ऐवजी सेल्स. आता पॉवर बीआय मध्ये तुम्ही कंट्रोल एच करून रिप्लेस वगैरे करू शकत नाही. तर हा फॉर्म्युला जो आहे, हा फॉर्म्युला ऑलवेज कधी पण जर चेंजेस करायचे असतील तर नोटपॅड वरती पेस्ट करायचं, कंट्रोल एच म्हणा, सेल्स, आणि इथं तुम्ही सेल्स फक्त टेबल नेम चेंज करा. ठीक आहे, तुमचा फॉर्म्युला रेडी होईल. आणि हा फॉर्म्युला आता या नवीन टेबल वरती ऑब्व्हियसली काम करणार. मी म्हटलं न्यू कॉलम. ओके, तर ग्रुपिंग मध्ये यूज करू शकतो, त्या टेबल मधून यूज करू शकत नव्हतो. इट इज फाईन, कारण त्याच्यामध्ये रिलेशनशिपच नव्हती, तर दॅट वॉज इवन इट इज नॉट गोइंग टू अफेक्ट एनिथिंग. ठीक आहे, पण आता इथून तुम्ही यूज करू शकता. ओके, लेट्स से column with the name sales tag 1 is already exist. Okay, fine. तर मी म्हटलं कॅन्सल. सेम नेमचा कॉलम असल्यामुळं एरर दिला. तर टेबल नेम, कॉलम नेम डुप्लिकेट चालत नाही. ओके, इन केस ऑफ पॉवर बी मी म्हटलं सेल्स टॅग तो. ठीक आहे, आता इथले जे सेल्स टॅग आहे, हा वाला मी इथे यूज करू शकतो. ओके, इफ आय ब्रिंग दी न्यू कॉलम. ओके, लेट्स फिनिश दी एक्झिक्युशन फर्स्ट. वर्किंग ऑन इट येत आहे, म्हणजे पॉवर बीआय कॅल्क्युलेशन परफॉर्म करत आहे. ओके, तर सेल्स समथिंग, कुठला कॉलम आपण क्रिएट केला होता, सेल्स टॅग 2, राईट. ओके, वाय इट इज नॉट वर्किंग, कॉलम क्रिएट नाही झाला का? वन टू थ्री, परत न्यू वरती, न्यू टेबल वरती नाही, पण तसं नाही होणार. ठीक आहे, सेल्स टॅग 3 म्हणून मी इथं कॉलम क्रिएट केला, मे बी तो दुसऱ्या टेबलवरती क्रिएट झाला. तर इथं सेल्स टॅग 3 दिसतंय. हा वाला तुम्ही इथं ग्रुपिंगला ऍड करू शकता, इट इज फाईन.
राईट, इट इज फाईन. पण हे जे ग्रुपिंग आहे ऍक्च्युली हे तिथल्या इच व्हॅल्यूजच्या बेसिसवरती येत आहे. पण मी जर हे ग्रुपिंग मधून काढून टाकलं तर ह्या व्हॅल्यूज सगळ्या चेंज होतील. आणि इथं ज्या व्हॅल्यूज आहेत म्हणजे बेस्ड ऑन द व्हॅल्यूज ग्रुप्ड बाय 3 कॅटेगरीज ओनली. ओके, दिस इज बेस्ड ऑन द एंटायर टेबल. तर त्याच्यामुळं इथं जे सेल्स अमाऊंट आहे त्याच्यावरती ग्रुप नाही होत, म्हणजे त्याच्यावरती टॅग्स क्रिएट नाही होत. तर मला इथं समरायझेशन केल्यानंतर जर टॅगिंग क्रिएट करायचं असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला मेजरमध्ये त्या गोष्टी म्हणजे हा जो फॉर्म्युला आहे तो मेजरमध्ये यूज करावा लागेल. इट इज फाईन. ओके, लेट्स से हाऊ टू डू दॅट. ओके, तुम्ही म्हटलं लोकल, लेट मी रिमूव्ह दिस कॉलम. इफ आय गो टू दिस सेल्स, ह्याच्यातून मी फक्त हा वाला आलो. ठीक आहे, आता ह्याच्याऐवजी म्हणजे एक कॉलम क्रिएट करून इथे टॅगिंग ऍड करण्यापेक्षा मी प्रिफर करेल की एक मेजर क्रिएट करून त्याला ऍड करायचं. तर मी म्हटलं इथं न्यू मेजर. ओके, ऑब्व्हियसली हे जे मेजर असेल हे कंडिशन बेस्ड एक सिंगल व्हॅल्यू तुम्हाला रिटर्न करेल. ठीक आहे, मी म्हटलं सेल्स सेल्स टॅग. ओके, हे नेम दिलं असं आणि फॉर्म्युला ॲज इट इज. cannot find name sales amount. ओके, फाईन. तर इथं ऑब्व्हियसली समेशन होत आहे तर तुम्ही ॲज इट इज कॉलम नाही यूज करू शकता. तर इथं काय यूज करावं लागेल. इथं प्रॉब्लेम असा आहे की इथं बघा सम ऑफ आहे. जर लेट मी रिमूव्ह दिस. ठीक आहे, इथं जर बघितलं तर काय सम ऑफ सेल्स अमाऊंट आहे आणि हे समच्या बेसिसवरती तुम्हाला जर एखादं नवीन मेजर क्रिएट करायचं असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला पण मेजर मध्ये तोच म्हणजे तोच फॉर्म्युला यूज करावा लागेल जे इथं ऑपरेशन परफॉर्म होते तोच ऍग्रिगेशन फॉर्म्युला यूज करावा लागेल. तर मग मी म्हटलं राईट क्लिक आणि इफ इन न्यू. ओके, सॉरी, क्विक मेजर नाही मला क्रिएट करायचं, नॉर्मल मेजर मला क्रिएट करायचं. म्हटलं मेजर. फक्त डिफरन्स एवढा आहे की मेजर मध्ये यूज करायचं असेल तर तुम्हाला सिंगल व्हॅल्यू प्रोड्यूस करण्यासाठी ऍग्रिगेशन यूज करावं लागतं. कुठलंही तुम्ही सम घ्या, काउंट घ्या. ओके, मी म्हटलं सम ऑफ सेल्स अमाऊंट. ओके, then if I say sum of sales amount आणि ऑब्व्हियसली सेल्स अमाऊंट या केसमध्ये थोडीशी जास्त असेल, नॉट दिस मच. पण मी इथं जर यूज केलं 1,50,000 अँड 30,000. ओके, इथं कंडिशन्स थोड्याशा चेंज होतील. देन सम ऑफ सेल्स अमाऊंट. ओके, लेट मी हिट द एंटर बटन. ओके, तर मेजर क्रिएट झालेला याच टेबलवरती बघा सेल्स टॅग नावाचं. पण हा जो टॅगिंग आहे इथं जो टॅगिंग क्रिएट होणार आहे हा ऑब्व्हियसली बेस्ड ऑन द व्हॅल्यू विच इज कॅल्क्युलेटेड और विच इज समराइज या व्हॅल्यूच्या बेसिसवरती होत आहे, नॉट द व्हॅल्यूज विच आर ॲट रो लेवल. ठीक आहे, तर हा डिफरन्स आहे. तर तुम्ही मेजर मध्ये पण कंडिशनल फॉर्म्युलेज यूज करू शकता. यू कॅन यूज दॅट मेजर इन एनी टाइप ऑफ व्हिज्युअल. ओके, मी फक्त टेबल मध्ये शो केलाय, तुम्ही ते मेजर्स कुठेही यूज करू शकता. इवन इन केस ऑफ आय थिंक स्लायसर्स मध्ये पण यूज करू शकता. ठीक आहे, बिकॉज स्लायसर इज वन ऑफ द टाइप ऑफ व्हिज्युअल. इफ आय कम हियर, ओके, सॉरी, कंट्रोल झेड, लेट मी सिलेक्ट समथिंग नॉट टू सिलेक्ट अँड देन. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये if I bring sales tag, okay, nice, sales tag. Okay, sorry, this is I think not working. We cannot use measures in slicers. ठीक आहे, there is another way. तर थोडं वेगळ्या पद्धतीनं यूज करता येईल. ठीक आहे, मेजर्स आपण व्हिज्युअल्स वरती यूज करू शकतो, फिल्टर मध्ये यूज करू शकत नाही. ओके, दॅट्स व्हॉट यू नीड टू रिमेंबर. बट टेबल असेल, एनी अदर टाइप ऑफ चार्ट असेल तर तिथं तुम्ही मेजर यूज करू शकता. ठीक आहे,
तर इफ एल्स कुठेही यूज करा, पण मोस्टली त्याचा जो पर्पज असतो इफ फॉर्म्युलाचा तो एक कॉलम क्रिएट करण्यासाठी असतो. ओके, ठीक आहे. तर हा झाला पहिला फॉर्म्युला इफचा. एक सिंगल व्हॅल्यू रिटर्न करायचं असेल तरी पण करू शकतो. असं नाहीये की तुम्हाला फक्त इथं कॅल्क्युलेशन ह्याच्यावरती ऑन टॉप ऑफ दिस तुम्हाला डिव्हिजन वगैरे करायचं आहे तरी पण करता येतं. कुठल्याही टाईपचा फॉर्म्युला तुम्ही मेजरमध्ये यूज करू शकता. ओके, दॅट वी विल सी. जसं आपण प्रोग्रेस करेल डॅक्स सोबत तसं तसं तो पार्ट आपण बघणार. ठीक आहे. त्याच्यानंतर एक नेक्स्ट फॉर्म्युला आहे तो म्हणजे इफ एररचा फॉर्म्युला. तर इफ एररचा फॉर्म्युला कधी यूज करायचा? ओके, जर तुम्हाला एखादा फॉर्म्युला ऑप्शनल द्यायचा असेल, एक फॉर्म्युलाच्या ऐवजी दोन फॉर्म्युले द्यायचे आहेत, म्हणजे जर पहिला फॉर्म्युला एरर देत असेल तर दुसऱ्या फॉर्म्युल्यामधून आउटपुट रिटर्न केलं गेलं पाहिजे. ओके, त्या सिच्युएशन मध्ये तुम्हाला इफ एरर यूज करा. इन केस ऑफ एक्सेल इट इज व्हेरी इझी टू शो, बट इन केस ऑफ पॉवर बी आय ओके इट इज लिटल बिट डिफिकल्ट. तर फॉर एक्झाम्पल sales amount. Okay, there is nothing to divide. And how to use if error. If error जर मी फॉर एक्झाम्पल इथे यूज केलं, ठीक आहे, एक सिंगल व्हॅल्यू शो करण्यासाठी आपण ट्राय करू. ठीक आहे, एक सेल्स टेबल सिलेक्ट केला आणि मी म्हटलं न्यू मेजर. मेजर मध्ये आपण ऍज वी वॉन्ट वी कॅन हाईड द फॉर्म्युला. ठीक आहे, मी नेक्स्ट लाईनला म्हणलं व्हेरिएबल ए इज इक्वल टू 100. ओके, नेक्स्ट लाईनला मी म्हटलं व्हेरिएबल बी. ओके, तर मी डिव्हिजन वगैरे परफॉर्म करत असताना व्हेरिएबल बी इज इक्वल टू 0. तर जर आपण कुठल्याही नंबरला इन केस ऑफ एनी टाइप ऑफ प्रोग्रामिंग कुठल्याही नंबरला जर 0 ने डिवाइड केलं तर इट थ्रोज 0 डिव्हिजनल और एक्सेप्शनल एरर. ओके, एक टाइपचा एरर तर देत असतो. मी म्हटलं सी इज इक्वल टू 20. ओके, आणि लेट मी शो यू समथिंग की जर मी म्हटलं इथे मला रिटर्न करायचं राईट, तर हा सिंटॅक्स आहे. तुम्ही मेजर क्रिएट केलं तर त्याच्यामध्ये व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी व्हेरिएबल यूज करू शकता, आणि त्याच्यानंतर त्याच्यातून जी काही व्हॅल्यू तुम्हाला रिटर्न करायची ती व्हॅल्यू रिटर्न करण्यासाठी ऑब्विसली जर व्हेरिएबल क्रिएट केला डायरेक्ट तुम्ही इथं फॉर्म्युला लिहिला तर नो इश्यूज, यू डोंट नीड टू राईट रिटर्न. पण जर व्हेरिएबल क्रिएट केले तर तुम्हाला या मेजर मधून रिटर्न करावं लागते एखादी व्हॅल्यू. आणि मी म्हटलं ए इवन देर इज अ फॉर्म्युला कॉल्ड डिवाइड. ओके, मी म्हटलं ए कॉमा बी. ओके, आणि मी एंटर बटन हिट केलं. ठीक आहे, मेजर ह्याच्यावरती यूज केलं होता राईट. तर इथं काय ब्लँक शो होत आहे बाय डिफॉल्ट, मला ब्लँक शो होत आहे. ओके, इफ आय ट्राय टू डू दिस, ठीक आहे, बघा इथं हा वाला फॉर्म्युला यूज केला की तो डिवाइड जर यूज केला तर इट विल हँडल द व्हॅल्यूज. म्हणजे डिवाइड थोडंसं वेगळ्या पद्धतीने काम करतं, म्हणजे त्याच्यामध्ये अजून फंक्शनॅलिटी ऍड केलेली आहे. ते एक फंक्शन आहे, तर ऑब्व्हियसली हे दोन पॅरामीटर जर आपण एखाद्या नंबरला 0 डिवाइड करत असेल तर तिथं तो 0 शो करतो. त्याला तसं म्हणजे आतमध्ये त्याचा कोड तसा डिफाईन केलेला आहे त्या फंक्शनच्या आतमध्ये की तो इट विल बी एबल टू हँडल दॅट सिच्युएशन. पण इन केस ऑफ आपण जर डिव्हिजन ऑपरेटर यूज केला तर इथं काय म्हणतं हे इन्फिनिटी. ऑब्व्हियसली इन्फिनिटी इज समथिंग लाईक काइंड ऑफ एरर. ओके, तर इथं मी जर म्हटलं इफ एरर, जर पहिला फॉर्म्युला एरर देत असेल तर दुसरा यूज करा. मी म्हटलं ए डिवाइड बाय सी. ओके, आणि एंटर केलं. ओके, आउटपुट मला सेकंड फॉर्म्युलाचं मिळत आहे राईट. ए डिवाइड बाय सी, 100 डिवाइड बाय 20. तर म्हणजे फर्स्ट फॉर्म्युला जे काय आउटपुट देत आहे त्याला आपण कन्सिडर करू शकतो की तो एरर शो करतोय, तो एरर थ्रो करतोय राईट. आणि म्हणून मग काय होतंय, सेकंड फॉर्म्युला एक्झिक्यूट होतोय. दिस इज व्हॉट दी यूज ऑफ इफ एरर. जर अशी सिच्युएशन असेल इन मेनी केसेस तर तुम्हाला इफ एरर
यूज करावा लागतो. ओके, ज्यावेळेस आपण ऑब्विसली ऑर्गनायझेशन मध्ये डेटा हँडल करत असतो कंपनीमध्ये कुठल्याही, तर त्यावेळेस 100% गरज पडते इफ एरर यूज करायची. ओके, जर तुम्हाला हे नाही तर ते करायचं असेल तर इफ एरर फॉर्म्युला हेल्पफुल राहतो. ठीक आहे, तर हे झालं इफ एरर. देन देर इज समथिंग कॉल्ड ट्रू अँड फॉल्स. आता मी जर सपोज मेजर टू, मी काय दुसरं नवीन मेजर क्रिएट नाही करत. ओके, इट इज फाईन. मी म्हटलं ट्रू. ओके, इफ आय से ट्रू, हे फंक्शन आहे, ह्याचं आउटपुटच ट्रू असतंय. ओके, टेक्स्ट मध्ये ट्रू वक्त येतं. ओके, एवढाच यूज आहे ह्याचा. पण तुम्हाला जर कुठं ट्रू आणि फॉल्स ही व्हॅल्यू पास करायची असेल तर तुम्ही हे फंक्शन पास करू शकता. राईट, आता जसं की तुम्ही म्हणताल ट्रू आणि फॉल्स कुठे यूज करा, मी म्हटलं इफ, आणि मी इथं ट्रू पास केलं. ओके, इन्स्टेड ऑफ कंडिशन द्यायच्या ऐवजी मी ट्रू पास केलं आणि मी म्हटलं 100 डिवाइड बाय 100, 200. ऑब्विसली ह्याचं आउटपुट काय आहे? ट्रू आहे. ट्रू आहे तर मग आपल्याला पहिली व्हॅल्यू मिळणार आहे, 100 मिळणार आहे इफ यूज केलं तर. राईट, तर या पद्धतीनं काम करतो. फक्त जस्ट त्याचा यूज काय, ट्रू आणि फॉल्स बुलियन व्हॅल्यू रिटर्न करण्यासाठी त्याचा यूज आहे ट्रू आणि फॉल्सचा. अदरवाइज देर इज नथिंग टू से ऑन दिस. ठीक आहे, त्याच्यावरती जास्त काही बोलण्यासारखं असं काय नाहीये. त्यानंतर अँड ऑर नॉट. आता अँड ऑपरेटर कसं काम करतो आणि नॉट ऑपरेटर कसं काम करतो. ऑब्विसली परत मी म्हटलं व्हेरिएबल ए इज इक्वल टू 10. ओके, व्हेरिएबल बी इज इक्वल टू 20. व्हेरिएबल सी इज इक्वल टू 30. व्हेरिएबल डी इज इक्वल टू 40. तुम्ही काय असं लिमिट नाहीये, 1000 पण व्हेरिएबल लिहू शकता. इट इज अप टू यू, तुम्हाला किती व्हेरिएबल क्रिएट करायचे ते एका कॅल्क्युलेशन मध्ये. ठीक आहे, तर मी म्हटलं व्यार ए बी सी डी. ठीक आहे, आणि मी म्हटलं रिटर्न. आता रिटर्न मध्ये मला काय करायचं, फॉर एक्झाम्पल एक कंपॅरिझन करून ट्रू आणि फॉल्स बघायचं आहे. मग मी पहिली कंडिशन दिली ए इज ग्रेटर दॅन बी. ट्रू आहे का फॉल्स आहे? ऑब्विसली दिस इज फॉल्स. राईट, मी इफ आय हिट द एंटर बटन, ठीक आहे, एंटर बटन हिट केलं, यू कॅन सी इट इज रिटर्निंग मी फॉल्स. राईट, इट इज रिटर्निंग मी फॉल्स. मी म्हटलं बी इज ग्रेटर दॅन ए. ओके, थोडं साईडला क्लिक केलं की मेजर एक्झिक्यूट होत आहे. ट्रू. राईट, तर ही कंडिशन ट्रू आहे. ठीक आहे, तर हे झालं नॉर्मल सिंगल कंडिशन पर्यंत आता बघितलं. पण जर तुम्हाला सपोज एखाद्या फॉर्म्युलामध्ये मल्टिपल कंडिशन द्यायच्यात, इफ यूज करताना मल्टिपल कंडिशन द्यायच्यात, तर तिथं तुम्हाला लॉजिकल ऑपरेटर्स यूज करावे लागतात. जे की इथं लॉजिकल ऑपरेटर्स कुठले तर अँड. ओके, अँड हा लॉजिकल ऑपरेटर आहे. ठीक आहे, इन केस ऑफ पॉवर बी तुम्हाला डबल एम्परसँड यूज करता येतं ऍज अन ऑपरेटर, लॉजिकल ऑपरेटर. ठीक आहे, मी म्हटलं डबल एम्परसँड अँड देन बी इज ग्रेटर दॅन सी. आता दोन्ही कंडिशन जर तुम्ही व्हॅल्यूज बघितल्या तर फर्स्ट कंडिशन ट्रू रिटर्न करते, सेकंड कंडिशन रिटर्न करते फॉल्स. तर या कंडिशनचं ज्या वेळेस आपण अँड ऑपरेटर यूज करतो, वेन एव्हर वी यूज अँड ऑपरेटर, ओके, इथं आणि इथं या दोन्हीला, दोन कंडिशनला सेपरेट करण्यासाठी आपण कुठला ऑपरेटर यूज केला तर अँड ऑपरेटर यूज केला फॉर एक्झाम्पल. तर हा जो अँड ऑपरेटर आहे ह्याची एकच कंडिशन आहे की हा त्याच वेळेस ट्रू रिटर्न करतो ज्यावेळेस सगळ्या कंडिशन ट्रू असतील. जेवढ्या काय तुम्ही एन नंबर ऑफ कंडिशन तुम्ही दिलेल्या असतील आणि त्या सगळ्या कंडिशन ट्रू असतील तरच फक्त हा ऑपरेटर ट्रू रिटर्न करेल. अदरवाइज इट इज नॉट गोइंग टू रिटर्न ट्रू. मी म्हणलं एंटर. ओके, यू कॅन सी द कॅल्क्युलेशन. इट इज रिटर्निंग मी फॉल्स. वाय? फर्स्ट कंडिशन ट्रू जरी असली तरी सेकंड कंडिशन फॉल्स आहे. ओके, तुम्ही ह्याच्यानंतर कितीही कंडिशन ट्रू ऍड करा, असं काही मेजॉरिटीचा पार्ट नाहीये की दोन कंडिशन ट्रू असतील तर इट विल रिटर्न ट्रू, असं काहीच नाहीये. एकही कंडिशन फॉल्स नाही पाहिजे वेन वी आर युझिंग अँड ऑपरेटर. इन दॅट केस इट विल रिटर्न ट्रू, अदरवाइज इट इज नॉट गोइंग टू रिटर्न ट्रू. मी म्हटलं सी इज ग्रेटर दॅन ए. ऑब्विसली थर्ड कंडिशन पण ट्रू आहे, तरी पण फॉल्स रिटर्न करणार. जोपर्यंत तुम्ही ही सेकंड कंडिशन लेट्स से ग्रेटर दॅन बी ट्रू करत नाही तोपर्यंत. आता जर तुम्ही बघितलं बी इज ग्रेटर दॅन ए, व्हॅल्यू बघा 20 इज ग्रेटर दॅन 10. ऑब्विसली डी इज ग्रेटर दॅन बी, 40 is greater than 20, and C is greater than A, 30 is greater than 10. Okay, all the conditions are true. In that case only, this operator is going to return us
ओके, आता ह्याच्या एक्झॅक्ट अपोजिट कधी कधी अशी सिच्युएशन असते की दोन तीन पैकी चार, तीन चार कंडिशन, पाच चार म्हणजे पाच सहा कंडिशन्स असतील, त्याच्यापैकी एक जरी कंडिशन ट्रू असेल तर तुम्हाला ट्रू वाली व्हॅल्यू रिटर्न झाली पाहिजे, अदरवाइज फॉल्स वाली व्हॅल्यू रिटर्न झाली पाहिजे. त्या सिच्युएशन मध्ये इथं तुम्हाला फक्त डबल पाईप सिम्बॉल म्हणजे ऑर ऑपरेटर यूज करायचा आहे. ओके, ऑर ऑपरेटर यूज करायचं. ठीक आहे, आता बाय डिफॉल्ट सगळ्याच कंडिशन ट्रू असतील तर ऑर ऑपरेटर पण ट्रूच रिटर्न करणार आहे. मग मी काय करतो, ह्याच्यातली एक कंडिशन फॉल्स करतो. ओके, पहिली कंडिशन मी काय करतो, फॉल्स. इफ आय से, लेट्स से ए इज ग्रेटर दॅन सी, ऑब्विसली पहिली कंडिशन फॉल्स केली आणि इफ आय हिट द एंटर बटन, इफेक्ट बघा काय होत आहे, काहीच नाही होत. राईट, का तर ऑर ऑपरेटर काय म्हणतो की ज्या वेळेस सगळ्या कंडिशन फॉल्स असतील त्याच वेळेस तो फॉल्स दिला, अदरवाइज इन एव्हरी सिच्युएशन इट विल रिटर्न दी ट्रू. ठीक आहे, मग पहिली कंडिशन फॉल्स आहे, ऑब्विसली 10 इज नॉट ग्रेटर दॅन 30, तर ही कंडिशन फॉल्स झाली. नेक्स्ट कंडिशन बघितली, डी इज ग्रेटर दॅन बी, तर ही कंडिशन ट्रू आहे. एक जरी कंडिशन ट्रू मिळाली ऑर ऑपरेटरला तर इट विल से आय विल रिटर्न ट्रू, तर तो ऑपरेटर जो आहे तो ऑपरेटर रिटर्न ट्रू करतो. मी सेकंड कंडिशन पण फॉल्स केली तरी पण मला आउटपुट ट्रू मिळते, का तर थर्ड कंडिशन माझी ट्रू आहे. ओके, हिअर इन धिस केस इफ आय से डी इज ग्रेटर दॅन सी, ओके, थर्ड तिन्हीच्या तिन्ही कंडिशन मी फॉल्स केल्या. आता ऑर ऑपरेटर विल से फॉल्स. ओके, कुठली तरी एक कंडिशन ट्रू आहे. ओके, मी थर्ड कंडिशन ट्रू आहे. ओके, लेट मी से डी इज लेस दॅन सी, मी म्हटलं 30-40 पेक्षा लहान आहे, नॉट पॉसिबल. आता सगळ्या कंडिशन फॉल्स असतील तरच ऑर ऑपरेटर फॉल्स रिटर्न करतो, अदरवाइज इट विल रिटर्न ट्रू. ओके, आणि ज्या वेळेस तुम्ही युजिंग अँड किंवा ऑर ऑपरेटर कंडिशन्स अप्लाय करत असता, बी केअरफुल, थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. पण एक गोष्ट नक्की आहे की अँड ऑपरेटर त्यावेळेस यूज केला जातो ज्यावेळेस तुम्हाला कंडिशन्स ह्या वेगवेगळ्या कॉलमच्या व्हॅल्यूज वरती द्यायच्या, म्हणजे वेगवेगळ्या कॉलमच्या बेसिस वरती तो कंडिशन द्यायचा. पण एकाच कॉलम मधल्या मल्टिपल कंडिशन द्यायच्या असतील तर तुम्हाला ऑर ऑपरेटर यूज करावं लागतो. ही गोष्ट तुम्हाला रिमेंबर, रिवाइज करावं लागेल. ऑर कधी यूज केला जातो, ज्या वेळेस एकाच कॉलम मधल्या मल्टिपल व्हॅल्यूज साठी कंडिशन द्यायचे त्यावेळेस ऑर ऑपरेटर यूज केला जातो. पण वेगवेगळ्या कॉलमच्या व्हॅल्यूजच्या बेसिसवरती जर कंडिशन द्यायची असेल, ओके, तर तुम्हाला अँड ऑपरेटर यूज करावं लागतं. ओके, दिस इज व्हॉट द मिनिंग, हे प्री डिफाईन्ड आहे, त्याच्यामध्ये काय असं चेंजेस वगैरे होत नाही. तर हे फक्त थोडस प्रॅक्टिस होईपर्यंत डिफिकल्ट वाटतं, त्याच्यानंतर याच्यामध्ये काहीच नाहीये. ठीक आहे, इट इज इवन व्हेरी व्हेरी सिम्पल पार्ट. अँड ऑर, त्याच्यानंतर नॉट. आता नॉटचा काय पार्ट आहे, तर ऑब्विसली इफ आय से नॉट, तर आपण आउटपुट बघितले, हे ट्रू फंक्शन यूज केलं तर हे ट्रू रिटर्न करता. ठीक आहे, पण मला जर हे ट्रूला फॉल्स करायचं असेल तर मी नॉट ऑपरेटर यूज करू शकतो. राईट, आता बघा नॉट काय करतो, नॉट एक म्हणजे फंक्शन आहे, काइंड ऑफ फंक्शन आहे. इवन अँड पण फंक्शन आहे आपल्याकडे, अँड पण फंक्शन आहे. पण अँड आपण काय यूज नाही करत मोस्टली, ज्यावेळेस मल्टिपल कंडिशन देतो त्यावेळेस की ह्याच्यामध्ये लिमिट आहे, दोनच कंडिशन देतात, लॉजिक 1 आणि लॉजिक 2, लॉजिक 3 देता येतच नाही बाय युजिंग अँड. इवन इन केस ऑफ ऑर इट इज ऑल्सो सेम. ओके, म्हणून आपण मग बीट वाईज ऑपरेटर्स यूज करतो, डबल अँपरसँड किंवा डबल पाईप सिम्बॉल. ठीक आहे, हे झालं नॉट. नॉट बद्दल कुठलीही कंडिशनचं आउटपुट ट्रू टू फॉल्स, फॉल्स टू ट्रू करायचं असेल तर नॉट ऑपरेटर यूज करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे फॉर एक्झाम्पल कोलेस्क म्हणून फंक्शन. ठीक आहे, इन केस ऑफ एसक्यूएल हे फंक्शन नल व्हॅल्यू हँडल करण्यासाठी यूज केलं जातं, पण इन केस ऑफ पॉवर बीआय इट वर्क्स लिटल बिट डिफरंट. मी म्हटलं कोलेस्क.
हे काय करतं, तुम्ही ह्याच्यामध्ये 3-4 एक्सप्रेशन पास केले, ज्याच्यातून एक व्हॅल्यू रिटर्न होते. जे एक्सप्रेशन नॉन ब्लँक व्हॅल्यू रिटर्न करेल, नॉन ब्लँक व्हॅल्यू रिटर्न करेल त्याचा, आता मी म्हटलं पहिल्या एक्सप्रेशन मध्ये मला ब्लँक रिटर्न करेल, ओके. आणि दुसऱ्या एक्सप्रेशन मध्ये मी म्हटलं 10, थर्ड एक्सप्रेशन मध्ये मी म्हटलं 30, ओके. तर कोणतंही पहिलं एक्सप्रेशन जे नॉन ब्लँक व्हॅल्यू रिटर्न करेल त्याची व्हॅल्यू हे आउटपुट देतं. मी म्हटलं सेकंड प्लेसला पण मला ब्लँकच आहे, ओके. तर या सिच्युएशन मध्ये तो थर्ड प्लेसला जाईल. असं तुम्ही एन नंबर ऑफ एक्सप्रेशन देऊ शकता ह्याच्यामध्ये, ठीक आहे. तर कधी अशी गरज पडली की फर्स्ट फॉर्म्युला ब्लँक रिटर्न करत असेल, सेकंड फॉर्म्युला ब्लँक रिटर्न करत असेल, असं चेक करून जो फॉर्म्युला ब्लँक रिटर्न नाही करणार त्याचा आउटपुट पाहिजे, तर आपण कोलेस नावाचं फंक्शन यूज करू शकतो, ठीक आहे. त्याच्यानंतर स्विच म्हणून एक फंक्शन. आता स्विच कसं यूज करायचं, कधी यूज करायचं, की ज्यावेळेस तुमच्याकडे लिमिटेड व्हॅल्यूज आहे, इट इज इवन कंडिशनल स्टेटमेंट, राईट. कंडिशनल स्टेटमेंट आहे पण तुमच्याकडे लिमिटेड व्हॅल्यूज आहे, तर त्या केसमध्ये आपण स्विच यूज करू शकतो. जसं की माझ्याकडे वीक डे आहे, या डेट मधून मी काय करू शकतो, मी वीक डे एक्स्ट्रॅक्ट करू शकतो बाय सिम्पली युझिंग वीक डे फंक्शन. हे वीक डे फंक्शन यूज केलं, पण आता मला ह्या डेच्या अगेन्स्ट इथं डे नेम पाहिजे. तर पॉवर बीआय मध्ये बाय डिफॉल्ट डे नेमचा असंच काही फॉर्म्युला नाहीये, ठीक आहे. डे नेम पाहिजेच असेल तर एक फॉर्म्युला आहे फॉर्मॅट म्हणून, टेक्स्ट मध्ये कन्वर्ट करून तो तुम्हाला रिटर्न करतो, तो वाला आपण यूज करू शकतो, दॅट इज फाईन. पण जर या डे नेमच्या बेसिसवरती जर तुम्हाला एक फिक्स व्हॅल्यू द्यायचे की 1 साठी फर्स्ट डे इज इक्वल टू 1 असेल तर संडे, डे इज इक्वल टू 2 असेल तर मंडे, असे जर रिटर्न करायचं असेल तर त्याला स्विच स्टेटमेंट आपण यूज करू शकतो, ओके. कंडिशनल स्टेटमेंटच आहे, तर आता स्विच इथं कसं यूज करायचं, इथं थोडंसं डिफरंटली यूज केलं जातं. मी म्हटलं कॉलम आणि इथं सिम्पली मी म्हटलं स्विच. पहिला विचारतं एक्सप्रेशन, एक्सप्रेशन काय आहे, तर मी म्हटलं वीक डे, हे माझं एक्सप्रेशन आहे, सॉरी वीक डे हा मला कॉलम यूज करायचा, ओके. आता ह्याच्यामध्ये रिझल्ट 1, वीक डे जर 1 रिटर्न करत असेल फॉर एक्झाम्पल, राईट, तर वीक डे जर 1 रिटर्न करत असेल, ओके, तर व्हॅल्यू 1, व्हॅल्यू, ओके, ह्याचा आउटपुट 1 असेल आणि तर त्याचा रिझल्ट काय असला पाहिजे, म्हणजे वीक डे ची व्हॅल्यू जर 1 असेल तर ह्याचा रिझल्ट असला पाहिजे आय विल से संडे, ओके. इन केस ऑफ 2 आय विल से मंडे, ओके. त्याच्यानंतर 3 वेनेसडे, ओके. 4, आता 4 म्हणजे काय आहे, इथं ह्या ज्या कॅलेंडर डे आपण एक्सप्रेशन डिफाईन केले ह्याच्या व्हॅल्यूज आहेत ह्या 1 2 3 4, राईट. त्याची व्हॅल्यू जर त्या एक्सप्रेशनची व्हॅल्यू 4, ठीक आहे, तर मी म्हटलं थर्सडे. इफ आय कम हिअर थर्सडे, त्याच्यानंतर नेक्स्ट जर ह्याची व्हॅल्यू 5 असेल तर काय पाहिजे, इफ आय विल से दिस शुड बी फ्रायडे, ओके. त्याच्यानंतर जर ह्याची व्हॅल्यू 6 असेल तर कॉमा देऊन रिझल्ट काय पाहिजे मला, सॅटरडे, ओके. देन लिमिटेड नंबर ऑफ केसेस असतील आणि इन दॅट केस म्हणजे तुमची व्हॅल्यू एक्सप्रेशनची एक्झॅक्ट म्हणजे ट्रू फॉल्स घेण्याच्या ऐवजी एखाद्या व्हॅल्यूच्या बेसिसवरती तुम्हाला अनदर व्हॅल्यू रिटर्न करायची असेल फॉर द लिमिटेड नंबर ऑफ कॅटेगरी, तर त्याच्यामध्ये आपण ह्या वाला पार्ट यूज करू शकतो, ओके. संडे पासून स्टार्ट केलंय, संडे मंडे, ओके. आय फॉरगॉट टू से ट्यूजडे हिअर, राईट. आणि त्याच्यानंतर 4 आय विल चेंज दॅट, ट्यूजडे, ओके. ट्यूजडे, त्याच्यानंतर 4 नंतर 5th, 5th नंतर 6th ला फ्रायडे अँड 7th ला सॅटरडे, ओके. डे व्हॅल्यू, वीक डे व्हॅल्यूच्या बेसिसवरती हे एक्सप्रेशन इव्हॅल्युएट होईल आणि इट विल रिटर्न द डे नेम्स, राईट. इथं तुम्हाला डे नेम्स यूज कर, इव्हन इन केस ऑफ अर्लियर कॉलम मी सेम स्विच स्टेटमेंट यूज केलेलं.
राईट. तर हे दोन म्हणजे इफ एल्स अँड स्विच हे केस स्टेटमेंट्स आहेत. थोडासा सिंटॅक्स मध्ये फरक आहे. इट वर्क्स ऑन द बुलियन एक्सप्रेशन आउटपुट. In case of switch, it works on the value. Whatever the value is there, okay, based on that value, it will try to match the our values, meaning whatever the values we have defined in switch expression. ठीक आहे. तर त्या पद्धतीने ते काम करत, फॉर एक्झाम्पल. So this is all about the logical functions in Power BI.